नमस्कार, मस्त मॉर्निंग किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण कोथिंबीरचे पकोडे बनवणार आहे। हे कोथिंबीरचे पकोडे बनवणं खूपच सोपं आहे आणि खूपच हेल्दी आहे। तर कोथिंबीर आपल्या शरीरासाठी पण खूप चांगली असते। तर आता आपण याला सोप्या पद्धतीमध्ये कोथिंबीर पकोडे बनवणार आहे। तर चला आता बघूया याला कसं बनवायचं। तुम्हाला मी कोथिंबीरचे पकोडे दाखवणार आहे कसे बनवायचे। तर त्यासाठी बघा मी 1 वाटी कोथिंबीर घेतली आहे आणि त्यामध्ये मी ही आलं आणि मिरचीची पेस्ट टाकणार आहे। इथे मी 2 मिरच्या आणि अर्धा इंच आलं मिक्सरला लावून घेतलं होतं। अर्धा चमचा हळद टाकणार आहे, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा धना पावडर आणि त्यामध्ये मी आता 1 चिमटी हिंग टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ। आणि आता त्याच्यामध्ये मी 100 ग्राम बेसन टाकणार आहे। आपल्याला इथे बेसनचा वापर कमी करायचा आहे आणि आता मी इथे पहिले हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। म्हणजे आपल्या कोथिंबीरला जे पाणी सुटतं म्हणून आपण त्याला पहिले व्यवस्थित मिक्स करून घेऊया। त्यामध्ये आता मी बघा फक्त 2 चमचे पाणी टाकणार आहे। आता तुम्ही बघू शकता हे मला पीठ भिजवण्यासाठी फक्त 2 चमचे पाण्याचा वापर केलाय आणि 100 ग्राम बेसन। आता तुम्ही बघू शकता इथे मी एका कढईमध्ये तेल घेतले। छोटे पकोडे आपल्या तेलामध्ये सोडायचे। हे बघा आपल्याला इथे गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे। हे पकोडे तुम्हाला संध्याकाळच्या नाश्त्याला वगैरे खूपच छान आहेत आणि कोथिंबीर आपल्याला खूप पौष्टिक असते। हे बघा त्याला आपल्याला व्यवस्थित परतून पण घ्यायचं आहे। तर हे बघा आपले पकोडे तयार झाले आहेत। कोथिंबीर त्यांना एका मी टिश्यू पेपरमध्ये काढून घेतले। याचप्रमाणे आता हे सर्व मी तळून घेणार।